नमस्कार, प्रणिताच रेसिपी मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत। तर दररोज सकाळी प्रत्येक गृहिणीसमोर एकच प्रश्न असतो की डब्यावर काय भाजी देऊ। तर या प्रश्नाला एक उत्तम उत्तर आहे गवारीच्या शेंगांची अशी ही चमचमीत भाजी। अगदी न आवडणारे सुद्धा आवडीने खातील अशी ही भाजी तयार होते आणि करायला फार सोपी आहे। अत्यंत कमी वेळात तयार होते, चवीला अप्रतिम लागते। ही भाजी आयत्या वेळेस तुम्ही केव्हाही बनवू शकता, अगदी लहान मुलंसुद्धा ही आवडीने खातील। चला तर वेळ न घालवता ही गवारीच्या शेंगांची कोरडी भाजी कशी बनवायची ते बघूया। पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा। तर इथे भाजीसाठी आपण घेतलेले आहे 250 ग्रॅम म्हणजे 1 पाव गवारीच्या शेंगा। शेंगा या प्रकारे बघा थोडेसे काटे असलेल्या घ्यायच्या, म्हणजे भाजी खूप चवदार लागते। शेंगा आणल्यानंतर आपण ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, कापडाने पुसून त्यानंतर या प्रकारे तोडून घ्यायच्या। म्हणजे एका शेंगीचे 2 ते 3 तुकडे करायचे आणि वरचा शेंड्याचा भाग आणि देठाचा भाग काढून घ्यायचा। या शेंगा आपण ताज्याच भाजीला घ्यायच्या आहेत आणि आपल्याला हाताने तोडणी जमत नसेल तर आपण सुरीने सुद्धा कट करून घेऊ शकता। तर इथे आपण फोडणीसाठी एक पॅन गरम करायला ठेवलेली आहे। त्यामध्ये आपल्याला 2 छोटे चमचे तेल घालायचं आहे। तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे। मोहरी छान तडतडू द्यायची आहे। फार सोपी अशी भाजी आहे, अगदी कोणीही बनवू शकेल अशी। आता यामध्ये आपल्याला 1 चमचा लसूण आणि अद्रकची पेस्ट घालायची आहे। पेस्ट सुद्धा आपल्याला छान तळून घ्यायची आहे। गॅसची फ्लेम आपल्याला इथे अगदी लो ठेवायची आहे, नाहीतर लसूण जळू शकतो। आता लसूण चांगला फ्राय झालेला आहे, तर यामध्ये आपल्याला 1 मोठा चमचा लाल तिखट घालायचं आहे। आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त घेऊ शकता। ही भाजी आपण हिरवी मिरची घालून सुद्धा करू शकता, परंतु लाल तिखटमुळे सुद्धा खूप छान रंग येतो या भाजीला। आता यामध्ये आपण ह्या स्वच्छ धुतलेल्या गवारीच्या शेंगा घातलेल्या आहेत आणि या आता व्यवस्थित आपण या फोडणीमध्ये मिक्स करूया। यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ सुद्धा घालायचं आहे आणि मीठ घालून आपल्याला झाकण ठेवून ही भाजी साधारण 5 मिनिटं बारीक गॅसवर या प्रकारे वाफवून घ्यायची आहे। बघू शकता 5 मिनिटानंतर इथे भाजीचा रंगसुद्धा इथे चेंज झालेला आहे आणि शेंगा बऱ्यापैकी वाफल्या गेलेल्या आहेत। तर यावेळी आपल्याला यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे। या शेंगदाण्याच्या कुटामुळे ही भाजी अगदी अप्रतिम लागते। लहान मुलं आणि सर्वच यांना ही भाजी आवडेल अशीच आहे। गवारीच्या शेंगांची एक वेगळ्या प्रकारची जी चव असते, जी बऱ्याचशा व्यक्तींना किंवा छोट्या मुलांना आवडत नाही, तर यामध्ये या प्रकारे शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे तसा फ्लेवर येत नाही आणि चव या भाजीची खूप छान येते। छान कुरकुरीत बनते ही भाजी शेंगदाण्याच्या कुटामुळे। आता आपण ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि आणखी 5 मिनिटं आपण वाफ काढून घेणार आहोत। तर यावेळी आपण गॅसची फ्लेम अतिशय मंद ठेवलेली आहे आणि आता बघा आपण साधारण 5 मिनिटानंतर परत भाजी हलवून द्यायची आहे। या ठिकाणी आतापर्यंत आपण यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे। आता यावेळेस आपल्याला अगदी 1 ते 2 चमचे पोहे खाण्याचे 2 चमचे पाणी घालायचं आहे, कारण गवारीच्या शेंगा ह्या थोड्याशा जाड असतात आणि शिजायला थोडंसं पाण्याची आवश्यकता असतेच, त्यामुळे अगदी मोजकं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे। आता पाणी घातल्यानंतर आपण या शेंगा परत मिक्स करून घेतलेल्या आहे आणि आणखी झाकण ठेवून साधारण 2 ते 3 मिनिटांपर्यंत वाफ काढून घ्यायची आहे। तर इथे शिजून तयार आहे आपली चमचमीत अशी गवारीच्या शेंगांची भाजी। या भाजीमध्ये आणखी चटपटीत असा फ्लेवर येण्यासाठी आपण इथे लिंबू रससुद्धा घातलेला आहे। आपल्याला आवडत असेल तर आपण लिंबू रस अवश्य घालावा आणि आवडत नसल्यास नाही घातला तरी ही भाजी खूप टेस्टी लागते। तर अशी ही टिफिन रेसिपी अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी आहे। अशी ही भाजी तुम्ही साध्या पोळीसोबत, भाकरीसोबत, पुरीसोबत खाऊ शकता। त्याचबरोबर अगदी वरण भाताचा मेनू असेल तर तोंडी लावायला सुद्धा अशी गवारीच्या शेंगांची भाजी बनवू शकता। आयत्या वेळेस अगदी छान असा पर्याय आहे। आजची ही गवारीच्या शेंगांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। तर यापूर्वीसुद्धा वेगवेगळ्या टिफिन रेसिपीज मी चॅनलला अपलोड केलेल्या आहेत। चॅनल लोगोवर क्लिक करून त्या तुम्ही बघू शकता। त्याची स्पेशल अशी प्लेलिस्ट बनवलेली आहे टिफिन रेसिपीजची। आणि सिमला मिरचीची भाजीसुद्धा तुम्ही बघितलीच असेल, खूप छान अशी सर्वच प्रेक्षकांना ती आवडलेली आहे। तुम्हीसुद्धा ती रेसिपी नक्की बघा। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद।
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.